अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। विधिमंडळात आमदारानं काय करावं, आमदाराची कामे काय, आमदार कसा असतो हे अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून देईन असं प्रतिपादन माजी खासदार निलेश राणे यांनी केलं। मालवण तालुक्यात कोट्यवधी विकास निधीतून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा भाजपा नेते निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला। वराड, आनंदव्हाळ, कोळंबो, हडी, आचरा, आडवली, मठ, बुद्रुक, पाणलोस, डाममोडे, मसुरे, बागायत, गुळवण या ठिकाणी जिल्हा वार्षिक योजना, पंतप्रधान ग्राम सडक योजना तसंच विविध शासकीय योजना माध्यमातून प्राप्त निधीतून मंजूर विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं। पाणलोस, डांगमोडे येथे पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून मंजूर रस्ता कामाबाबत तसंच सर्व विकास कामांबाबत प्रत्येक गावात ग्रामस्थांनी निलेश राणे यांचे आभार मानत सत्कार केला। पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्ता जो मंजूर झालाय जो जवळपास 3 कोटीचा आहे, त्याच्या भूमिपूजनासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत आणि माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी अतिशय चांगल्या शब्दांमध्ये या कामाबद्दलचा इतिहास सांगितला, कामाबद्दलची माहिती दिली, या कामासाठी काय काय करावं लागलं हे मी थोडक्यामध्ये आपल्याला ती माहिती देणार आहे। त्याचा उल्लेख सन्मान्य चिंदरकरांनी केला। पंतप्रधान ग्राम सडक योजना ही अनेक वर्षांपासून बंद होती, राजू कोळवेकरांना चांगलं माहिती। अनेक वर्षांपासून बंद असलेली योजना नंतर अचानक सुरू झाली मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली। त्याच्यामध्ये जो फंड अलॉट केला गेला तो केंद्र सरकारचा असतो आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आज आपल्याला ह्या भूमिपूजनाची जी संधी दिली ती सन्मान्य मोदी साहेबांच्या मुळे आपल्याला मिळाली असं जर म्हटलं तर काय। आणि इतक्या वर्षांच्या कालावधीनंतर आपल्याला पंतप्रधान ग्राम सडक योजनेची कामं आपल्याला शुभारंभ करायला मिळत आहे, बघायला मिळत आहे। हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला फार आनंद आहे, कारण का मी खासदार असताना तेव्हा वर्षाला 50 ते 60 कोटी रुपये चिंदरकर साहेब मिळायचे। नंतर खासदार म्हणून कोणतरी वेगळे आले, 10 वर्ष आपल्याला 50-60 कोटी सोडा पंतप्रधान ग्राम सडक योजना बंद झाली साहेब, म्हणजे पायगुण बघा। पण मी कोणावर टीका करायला इथे उभं नाहीये, आपण मंदिराच्या आवारात आहोत। सांगण्याचं तात्पर्य एवढं की हे सगळं करत असताना आपल्याला जो ठेकेदार शोधावा लागला पंतप्रधान ग्राम सडक योजनेची कामं करण्यासाठी, आपल्याला सगळ्यांना माहिती असावं म्हणून सांगतो। आमदारांचा इथे उल्लेख झाला, आमदार स्वतः ठेकेदार आहेत, ठीक आहे, त्यांच्या कुटुंबाचा व्यवसाय ठेकेदारी आहे, माझं त्याच्यावर काय म्हणणं नाही। पण आमदारांच्या आजूबाजूचे अनेक ठेकेदार मित्र आहेत। मागच्या 10 वर्षामध्ये पवळेकर साहेब जरी एक जरी ठेकेदार मित्र त्यांनी पकडला असता आणि त्यांना सांगितलं असतं की हे काम तुम्ही करा, तर आपल्याला ह्या सगळ्या कार्यक्रमाची गरजच पडली नसती, निलेश राणेंची गरजच नसती, हे काम केव्हाच व्हायला पाहिजे होतं। एवढे त्यांचे मित्रपरिवार कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठेकेदार आहेत, पण त्यांना असं कधी वाटलं नाही की लॉस मध्ये चालेल। 10 वर्ष आपण खूप प्रॉफिट कमवला, पण हे आता काम लॉस मध्ये गेलं तरी चालेल, हे काम मी तुम्हाला करून देतो। पण असं सांगण्याचं जे काही कर्तव्य असतं, जे दाखवायचं असतं, ते आमदारांकडून झालेलं नाही, या गोष्टीचं वाईट वाटतं। तर आम्ही एक वेगळा व्यक्ती पकडला, मी बोललो काम झालं पाहिजे, लॉस जरी झालं तरी मी माझ्या खिशातले पैसे देईन, पण तुला ते काम करावं। आणि हे साहेब फक्त एका कामापुरतं नाही, ज्याचा उल्लेख चिंदरकर साहेबांनी केला, एका कामापुरतं नाही। आम्ही मसुऱ्याला पण तसंच सांगितलं की लॉस झाला तरी चालेल, पण अनेक वर्षांपासून पंतप्रधान ग्राम सडक योजनेची कामं कोण घेत नाही, घेतलेल्या ठेकेदारांनी काम करणार नाही असं सांगितलं, डिपार्टमेंटला लिहून दिलं की आम्ही काम करणार नाही कारण का प्रॉफिट नाही। आणि हीच मंडळी, ही सगळी आमदारांच्या अवतीभोवती फिरणारी हे सगळे ठेकेदार। पण मला त्यांच्याबद्दलही काय नाही, ठीक आहे, त्या म्हणतात ना ते नारळ वाढवायचं ते माझ्या हाती लिहिला होता म्हणून ते करतात। आज तुम्ही सगळ्यांनी संधी दिल्यामुळे आज ते माझ्या हस्ते झालं, आमच्या सगळ्यांच्या या गोष्टीचं समाधान आहे।
अनेक विकास कामं करणं गरजेचं आहे, हे या गोष्टीचंही भान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. राजू कोरळेकरांनी आता इकडे 5-10 लाखाची मागणी केली. राजू कसं आहे, कधी आलं किती कोटी द्या, पण ते काही लाख ते मागूनच जाणार, त्याच्याशिवाय करणार नाही. जुना स्वभाव आहे त्यांचा. किती जरी काय झालं तर शेवटचं काहीतरी 10-15 लाखाचं मागितलंच पाहिजे, त्याच्याशिवाय नाही. 90 पासूनचे हे आहे. पण मी राजू कोरळेकर आणि तुमच्या सगळ्यांसमोर सांगतो की हे जे काही 5-10 लाखाचं काम आहे ते 100% माझ्या हस्ते सन्माननीय राणे साहेबांच्या निधीतून मी ते लेटर त्यांच्याकडे लवकरात लवकर पोहोचेल अशी मी खात्री करेन. पण हे सांगत असताना आपण सगळे जे काय जमलो ह्या भागाने, जसं माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, राजू कोरळेकरांनी सांगितलं, ह्या भागाचा खास करून राणे कुटुंबावर फार प्रेम राहिलं, अनेक वर्ष प्रेम राहिलं. अनेक वादळं आली, अनेक संकटं आली, पण ह्या विभागाने राणेंवरचं प्रेम कधी कमी होऊ दिलं नाही. म्हणून उभ्या आयुष्यात तुमचे कधी उपकार विसरायचे नाही, विसरणार नाही, एवढंही तुम्हाला या मंदिराचा आभार आपल्याला मनापासून आभार व्यक्त करतो. माझे 2 पराभव झाले, राणे साहेबांचे 2 पराभव झाले, आणि त्या पराभवानंतर असं काहीच नव्हतं की करण्यासारखं काही नव्हतं. निलेश राणेकडे करण्यासारखं भरपूर होतं, राणे साहेबांकडे करण्यासारखं भरपूर काय होतं. पण नंतर विचार केला, ज्या मातीने आपल्याला ही सगळी पदं दिली, राणे साहेबांना एका आमदारांपासून ते खासदार देखील झाले, राज्याचे मुख्यमंत्री देखील झाले, केंद्रीय मंत्री देखील झाले. ही सगळी जी पदं मिळाली ना, ती माझ्या कोकणी माणसांमुळे मिळाली. ही जी भावना राणेमध्ये आहे ना, ही कधीच मरू शकत नाही, आणि म्हणून आम्ही परत येतो. कोणाला आवडेल ना आवडेल. आता अनेक लोकांना आमची कदाचित भाषा आवडणार नाही. काही लोकांना हे साहेब सांगत होते ना, ते आतमधलं गोड बघायचं आहे, ते आम्हाला आतमधलं तिखट व्हायचं केलंच आहे. आता काय देवाने असा चेहरा दिला की मी असा जरी बसलो ना तरी लोकांना वाटतं काहीतरी भडकलाय की काय, पण असं आमच्या मनामध्ये काय नसतं. असं अनेक वेळेला राजूला पण वाटतं, तो तुम्हाला काय सांगतो मला माहित नाही, पण अनेक वेळेला वाटतं की काय मूड नाही रे बाबा, देवाने चेहरा तसा दिला, ते बिंदास बोल, शिवाय घातल्या तरी काय हरकत नाही, तू बिंदास बोल. पण ते असं असतो, देवाने चेहरा दिलेला असतो. तुमचा कसा गोड चेहरा आहे, आतमधून कशात मला नंतर विचारायचं. बस काही आपल्याला तो मूळ स्वभाव आहे. तुम्ही बोलला ना मूळ स्वभाव द्या, आपला मूळ स्वभाव आहे. म्हणून आपण सगळे, तुम्ही मला इतके वर्ष परत म्हणजे राजूनी तर मला केव्हापासून 90 म्हणजे ते अनंत राऊत वगैरे पहिल्या स्वागतासाठी अनंत राऊत आमची तिकडे स्वर्गीय तिकडे असायचे. आमच्या गावाला लागून त्यांचा निरोप गाव, आणि हे सगळं म्हणजे माझ्या वडिलांनी अनेक वेळेला जेव्हा ह्या विभागात भाषणं केली, राजूला माहीत असेल, चिंदरकरांना माहीत असेल की माझ्या वडिलांचं लहानपण हे चालत पायी अनेक ठिकाणी माझे वडील पिसे काम केलं तर चालत जायचेच, गोठण्यातून, आणि हे सगळे पायी चालायचे. माझी आत्या असायची, म्हणजे त्यांची आत्या म्हणजे माझ्या वडिलांची आत्या. हा सगळा भाग माझे वडील पायी चाललेले आहेत, त्याला तोंड पाठ आहे. अनेक नातेवाईक आमचे या विभागात आहेत. म्हणून ते नातं तुम्ही जपलं. आता पुढे जर तुम्ही संधी दिली तर 100% निलेश राणे नातं जपेल, आणि नुसतं जपणार नाही, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमदारांनी काय करायचं आणि आमदार कसा असतो हे दाखवण्याची संधी जर तुम्ही मला दिली तर अख्ख्या महाराष्ट्राला दाखवेल की आमदार कसा असतो आणि आमदारांनी कुठली कामं करायची असतात. ही कामं जी आज आपल्यापर्यंत इकडे आणलीच आहेत, हे माझं कर्तव्य मी समजतो. जरी लॉसमध्ये जाईल, जरी काय खिशातून पैसे जातील, पण ते माझ्या मातीसाठी गेले ना, म्हणून मला त्या गोष्टीचा आनंद आहे. आपण काळजी करू नका, सुरुवात केली तर काम पूर्ण करणारच आहे, म्हणूनच सुरुवात केली. राणे अर्धवट काम कधी सोडणार नाही आणि सोडत देखील नाही. काम सुरुवात झालेलं आहे तर काम संपेपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही थांबू देणार नाही. एवढंही आज या निमित्ताने मी आपल्याला शब्द देतो. आपण आज इथे मला बोलवलं, माझ्या आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना आपण मान सन्मान दिला, त्याबद्दल मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो. अजून भरपूर कामं करायचेच आहेत, अजून भरपूर कामं करायचे, त्याच्यासाठी संधी मला द्या. आता निवडणूक कधी लागेल, मला असं वाटतं 24 तासामध्ये 48 तासामध्ये आचारसंहिता लागेल. मी परत येईन आपल्याकडे,
मला राजू भाषणात बोलला पांडवसला परत येऊ नको, पण मी येणार. तुम्ही येऊ ना परत. काय बोला आमदार, आता आमदार झाले पण मध्ये ते यावं लागेल ना, नाही तर बोला याला आताच मस्ती आली की नाही. असं काय नाही, मी मध्ये परत येणार, आपल्याकडे आपला आशीर्वाद घेण्यासाठी येणार. कारण का 10 वर्ष झाली माझं योगदान, मी काय करू शकतो हे दाखवण्याची संधी जर तुम्ही मला दिली तर महाराष्ट्राने 288 मतदारांपैकी आपला हा मतदारसंघ टॉप 5 मध्ये आणून आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.